काय बोलतो आणि लाडको भाऊ काम करा तकडे आणि 6,000 रुपये फक्त मी काय कमवा. बोलतोय लाडकी बहीण काय बोललास तू? लाडकी बहीण हा महिन्याच म्हणजे महिन्यात 1,500. हा घरात बसायचं आणि फुकट 1,500 हा. फॉर्म भरल्यावर. लाडक्या भाऊ तकडे काम करूच लागतं 6,000 रुपये. हो जन्मापर्यंत हा मग करूच आता बहीण म्हणजे काय बसतली या. हा मग स्वयंपाक करतली. अरे स्वयंपाकच काय सर्व मग सुविधा आम्ही बाकीचे काम नाही करत. आणि खयचे कोण काम नाही करत हा ते मग बसतं. हो ते किती टेन्शन असता पुरुषांका बरोबर ना? त्यामुळे काम करा हा बरोबर 6 महिन्यात 6,000 फक्त. हा असं बोललंस तर आता अळूवडी पण देऊची नाही ती अळूवडी आणि पण काम देऊची काम नाही. काम लाडकी बहीण हा बरोबर ही का बस मध्ये अर्धी तिकीट. बरोबर सर्वीकडे सुविधा इंका होईल. लाडक्या भाऊंनी काय पाप केलंय मग ताच बोलतोय. बस ना. आता महिलांचाच सगळाच ह्या होता. हा मग आम्ही काय घरात बसायचे भांडी घासायचे आहे की नाही अरे रे? आमचं मग काय चिरे उकलायचे सगळे हा. जिल्ह्यात सगळे काय ते बँकेत सगळे का बहीण. सर्वीकडे महिला बरोबर. मग थोड्या दिवशी एसटी पण चालवती. हे तुझी बरोबर आहे चुकीचं आहे. बरोबर आहे. महिला होती. महिला झाली कंडक्टर. बस चालवणारी पण मग होती. आता महिलाच आयला. महिला आता IPS लोकांकडे ड्रायव्हर असं ते पण महिला होती आता. बरोबर सर्वीकडे महिला. काय करायचं चिरे उकलायचे पुरुषांनी चिरे उकलायचे. हा आणि रेती वाळू तात ना. इंका तेवढाच काम आहे. त्या चुकीचं आहे ना. तू आरुष तू गव्हर्नमेंटला लेटरच दे. मी तर काय बोलते माझा याच्याबद्दल विरोधच आहे. बरोबर आहे तू म्हणतोस तर बरोबर आहे. बेसन हा मसालो आणि आगूळ आणि मीठ ही पाना किती घेतलं? पाना खाली. किती 10-15 ते ह्याच्यानुसारच आहे ना. आंबट पण होय जरा ना. आंबटपणा होया तर ती अळवडी मस्त लागतली. बाबू आरुष मग आमचा शिकून फायदा काय? तात ना. हा नंतर मग सांगतले आऊस बापूस माझा मुलगो घरात लेक वगैरे मग त्याच्याबद्दल तुझं काय म्हणा? बरोबर बरोबर. आहे. हे नोकरीच देतले नाही ह्यांका जर पैसो जात असतात बरोबर आहे सर्व फुकटचो. तुझं काय म्हणणं? धंदा व्यवसायासाठी आमका होयो की नाही? बरोबर आहे ना. बरोबर आहे. जरा बोलतोस तर बरोबर आहे. मी मग support करते. हर एक गोष्टी ह्यांका ऑफिसर बीपीसर ज्या काय असतात का वगैरे सर्वीकडे सुविधा दिल्याने आम्ही काय करायचो? लाडको भाऊ काय करायचो? पण चालवणार पण आता महिला होतले. हो बरोबर. आता आपण काय करायचं? काय करायचं? नुसतं डोक्यावरती हात घ्यायचा आणि हसत बसायचा. आंबट झाला. आंबटच होय तर खाज उठायची नाही. ना आंबटच होया कारण का मध्ये खाजियाळाचा ना. थांब लाडकी बहीण स्वयंपाक करते पण ते दर महिन्यात ना पैसे भेटतले. हा आणि लाडक्या भावाच्या फॉर्मला 6 महिने काम करायचं. त्यांनी कामात ठेवले ते ठेवतले. तर मग घरात बसायचं. आणि त्या पण कॉन्ट्रॅक्ट वरती. हा ठेवले तर ठेवतले 6 महिन्यानंतर. तो पाठान माका जरा ह्या करणं होईल. बघ लाडकी बहीण अशी देव तुझ्या. तू जरा बाबा. गुन्हा पुसते मी बांशरे. एक मग पाणी बदलायला नाही येतो इलो आता रिटर्न. लाडको भावाची दशा माका बघवत नाही. बरोबर आहे. आयला या बांशऱ्यान पुसा आयला नु. पाचवी पास वाल्यांक ती ठेवले नाही असताना लाडकी भावाचं मी तर केलं घेतलेच असते. त्याला कोण बापूस? अगे फॉर्म भरून ठेवायचो कामात थोडी जायचं. तसे पैसे देणार नाही तुका. मग लाडकी बहीण पाचवी पास वाल्यांक ठेवले नाही असतं तर बरोबर. मी लाडकी बहिणीचं आधार कार्ड काढलं असते. ड्रेसवर फोटो लावणार होते. बसते की या गंगावन काय त्या मग या काम कर तू. काय कर? साडी नेस. जन्मतारीख पण बदलणार होते. हे या चुकीचा साडी नेस म्हणून सांगता. जन्मतारीख पण ड्रेस घाल. जन्मतारीख पण बदलणार होते मग. बरोबर. मी, 2018 नाही 2018 नाही 2020
10. हा असं असं ठेवलं असते मी तर. बघितलं आता आमका आता साडी घालू का सांगितल्याने बघितलं साडी ना ड्रेस नेस मग ता एकच झाला त्याच्यावर हा, नाव एकच झाला. आरसा ना, आरसी कर. आरसी. या चुकीचा ना. लाडक्या भावांसाठी काय लाडक्या माणसासाठी काय? भावांसाठी काय 0. शून्य किंमत आपली शून्यच हा. बाप रे, हृदय जरा पाणी उकळू दे. आता बघ ना हालीच सगळ्यात पहिली महिला ती पायलट झाली आहे. हा हालीच बघ फोटो यायलेलो ह्याच्यात पाणी वाच सोनू वयत ते. वय तो होत. कारण सकाळी मग कामात जाऊ काय. पहिल्या पुरुषाचो कधी इलो फोटो पायलट झालो तो. हे गणेश ऐक सांगताय जर लवकर इलं तर चावी त्या तबल्याच्या इथून असतात माहित आहे ना ते कधी देखून ठेवताय का आला चावी. अरे मी कामात गेले ते सकाळी असा म्हणतोय. नाही माका पण कणकवलीत जाऊचा आणि उद्या मग झाले आता उद्या निघायची वेळ मुंबईत. कधी उद्या सकाळी सकाळी नाही संध्याकाळी. वज्र मग बघ तिकीट लिहिलेला एसटी बोरवलीत जाऊ जास्त मुंबई हा कशा परवाच जा सकाळी मांडवी. 1200 काय रुपये सारखं सारखं कॅन्सल करत राहा आता 20-25 दिवसांनी आहे यायचा ना. चल आता काय 1200 रुपये अरे मला पुरुषाची संध्याकाळी तिकीट. परत माका आणि कामाला महिलांची किती 600. थांबा थांबा एकानीच बोला संध्याकाळी किती वाजता आलं तू. काय बोलतोस तू तुझा ऐकू दे माका पहिला बरोबर हा? तू बोल तळ्यात बघ हा बस स्टँड वर हा एसटी बघ जाता बोरवली. बरोबर हा त्याच्यात पुरुषांची तिकीट किती 1200 हा. महिलांची 600 इतकी कमी पास काय नाही तिकीट. अच्छा अच्छा मुंबईत जाऊची हा 600. गणेश हा तू कधी संध्याकाळी किती वाजता निघतेला मग. संध्याकाळी 6:48 ची गाडी आहे ट्रेन तुतारी. मग तू हळू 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 होय ना आता तिका काय खावचा ना म्हणून हळू हळूची पाना अरे रवा तकडे माझा अभ्यास रवलो. काय करतो परवा सकाळी निघ. नाही हो कॅन्सल नाही करू शकत सारखं काढलं पडते की हो कधी उद्याची आहे काढलं त्या दिवशी तर बोललंय असं का मग मामाक सांग सकाळी. मामाक सांगते मला मी सांगितलंय फोन केलंय कोणा मामा मग काय कर सकाळी ह्याचा अळू आणून सांग होया मग. कसला अळवंड्याचा अळवण्याचा नाही ह्याचा अळू. हे असं सर्व पसरायचं काय मग तुला किती वाजता इथून निघा होया बाबू. मला 5:30 तरी निघा गोया ना 5:45 खाजी आहे काय अळू किती प्रकारचे अळू असतात. आणि तू अळू बिळू आणून गोळा करून देतोय तू पिशवी पिशवीत भर. सर तेवढं बाबू येतो समाजला. माका नाही माहित. काय नाही माहित अहो किती प्रकारचे असते. काय नाही काय माहित. अहो किती प्रकारचे असते. मग अभ्यास सुरू झाला. जा हळी काय करतं तांदूळ भरून ठेवतोय दुपारी उद्या. थोडे तांदूळ आहेत मम्मी. कुरडूची भाजी खरं गावतली आता. काय माहिती जरा रानटी भाजी वगैरे काढू गेलो असतो हा पण नाही. अजून लय टाइम आहे ना हे का असं पीठ वगैरे लावायचा आणि रोल करायचा. नंतर उकडवायचा. बघूया तोपर्यंत लावून होऊन दे पुढचं दाखवतो. तू अजून तुझा अभ्यास चालू आहे ना यो हा पण तुझ्या या विषयावरती मी मान्य करते बाबा. हर एक गोष्टीमध्ये महिला काय चालू आहे काय महिला हा महिला काय चालू आहे बघ ना. बरोबर ना. थय महिला पुरुष काय माहिती शेतात आणि मुंबईतले शेतात बाकीचं काय नाही शेतात फक्त बाकी काय
तुझे हे सगळीकडे पोरी, हा इंस्टाग्रामवर पोरी, हा फेसबुकवर पोरी, हा ट्विटरवर पोरी, म्हणजे कसं असतं पण मला माहित नाही ट्विटर, युट्यूबवर पोरी, हा आणि काय बाकी पोरा नाही असत ना. असं म्हणजे 90% मुलीच आहेत. अच्छा कमवणारे आणि रील्स पण नाही. नाचतात कसे इंस्टाग्राम वरती. अरे तू तय्या केलं का चालेल. असं तय्या केल्याने काय पैसे येईल त्यांच्याकडे. डायरेक्ट 100K हा लाईक फॉलो. तू आता तबला वाजव ना, तू शिक ना जरा तबला. आपण क्लासेस टाकूया. घेऊ काय ऑनलाईन? हा? मी ऑनलाईन नको क्लासेस वगैरे काय घेऊ नको. तू पहिला शिक. आपण मस्त वेगळे मग हे करूया भजनी बुवा बनूया. अरे आता पण नका एकदा दबलो वाजू. मन का मग आता मी उद्या नसणार तेव्हापासून मग आता थोडस शांत राहील ना घर. शांत शांत मन गाणं मी वाजवते. म्हण. तू मन माका गाणंच येत नाही. म्हणून तुझं गाणं येते. गाणंच येत नाही. मला पण येत नाही ना. मन ही बघ हे लाडकी मांजूर हे चंपा. लाडका मांजूर. ओय चंपा. हे गाणं का हा लाडका मांजूर. रोल झाला. हा तिथे पाहून कोण मध्ये लाडक्या मांजूर. हा असा रोल करायचा आणि उकडवायचे. बेसन, कोकमचा आगूळ, कोकमाचा आगूळ, मीठ तेवढंच टाकलं ना त्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. हळद वगैरे नाही. हळद पण टाकलंय. थोडीशी हळद ना. खोल नाही त्यात वच जरासा आगू माझ्या आता आगळाच्या हातात. हे प्युअर आगूळ आहे. टाकू सांगा. बस बस. चला दुसऱ्यावर रोल होऊन दे. जरा शिजवल्यानंतर दाखवतो. तर आग पेटली काय बघ नाही बघते. आपल्याला. चल तू अभ्यास कर. समझा बेटा. बहुत बोल दिया तूने, लेकिन एक नंबर बोला भाई. तेरा विषय मेरे को पटा. मेरा भी मुझे पता. क्या विषय ना. बरोबर. बाकी कुछ नहीं. क्या हुआ. बाकी कुछ नहीं. हाँ, हाँ. विषय. हा पण मी काय म्हणतोय आरुष, जर शाळेतले बाई ह्या पण महिलाच आहेत ना, आणि उद्या जर त्या लोकांनी मोर्चा काढले नाही तुझ्या अगेन्स्ट, तू काय करत. असं काय करू नको, टाकू नको व्हिडिओ. जर माझ्या शाळेतल्या बाईनी बघितल्या नाही काय नाही चालत हा बरोबर ना. हा चल मी लढूक तयार आहे. तयार मा. अरे मी आता पण लढते टीचरांसोबत बांधतोय. जय श्रीराम तोपर्यंत ऐक ना. महादेव. यस. जय हनुमान. हा मग टीचरांसोबत ते का भांडण काय. हा ते दिवस ह्याचे वाळवंटे भारी झाले ना. आपले कोथिंबीरचे. कोथिंबीरचे वडे चांगले होतात. हा कोथिंबीरचे वडे काल चांगलेच झालेले. मम्मी करता तुझी. हो हा. कोथिंबीरचे पण मस्त. अजून हे शिजवायचे आहेत ना. चाळण खायची चाळण ना. टिंकी जाळं नको. पुन्हा पावडं लागतं बाबा करतो. करता तोपर्यंत रोल वगैरे अजून रावलेत ते कर. आता हे तुकडे कटिंग केले आहेत, असे रोल करून कटिंग केले. तवो काढ जरा. हे असं उकडवायचं जाळीवर ठेवून.
किती मिनिटं लागतात तरी पण उघडूक? 10-1 मिनिटं लागतली. 10 मिनिटं ना? कशी आग पेटात तशी उकडा होय चांगले आता खाज होतात. तुम्ही हे तू काय करतेस? आरुषकडे जाऊया आपण. आरुषचा काय आला? हो हे काय कोंबडीचे पाय? पत्रलेखन कोणाचा? अरे पत्रलेखन दिले नाही टीचरांनी. आणि हा तुका पत्र पाठवतं? कमाल अरे बाबा. अरे आमका गप कधी ना. पाठवूक नाही अरे बाबा. गप ना. असं परीक्षा घेणे येतं ना तिच्याने दिले नाही है. हम्म. हाँ हमारे इलाके में विद्यानगर कनकौली पानी की आपूर्ति की ओर ध्यान बढ़ाते हुए शिकायत पत्र लिखी है. हा ह्या दिले नाही है. हा त्याच्यात डेट आणि काय लिहूचं. हा तर शिकायत कोणाकडे लिहूची आहे? हा ती नगर अध्यक्षकडे. थांब तुका अभ्यास सांगतोय. हे थांब तिकडे जरा जाऊन येते 1 मिनिट. शिजली काय? शिजली ना? उडकडे येशी तर पाणी आहे गरम. हा तर मस्तपैकी शिजले आहेत. 10 ते 15 मिनिटं ठेवल्यानंतर आता ते थोडं कटिंग करायचं आहे. हो पोरा ना तर हे आता हे भरपूर गरम आहे. हे जरा थंड झाल्यानंतर हे कटिंग करायचं. जरा थंड होऊन दे, दाखवतो तुम्हाला नंतर. घेतात पावतीर बिवतीर लिहून घेतात आणि त्यासाठी शिक्षण पण महत्वाचं असतं. ते गायतलं बाई येते घबरावा नको. मामी तुझे 1,500 रुपये गेले बाईला. मिस प्रगती सटक यांका महिन्याचे 1.5 लाख रुपये भेटते. 1.5 लाख रुपये गो किती सांगता तो बघ सगळ्यांची एकदम तू खाऊची भेटली. आपण 1.5 करोड करूया. 1.5 करोड करूया ना. थाळी गरम करताना तेल मग हळूहळू अजून कापली नाही ना. तू आता बडबड कमी कर. मामी हे मामी तेव्हा आता आरुष कापता चालत ना. माझं काय करूचा फाटले तर तुका घ्या करूचा फाटले फाटले तर तुकच कर. हे थंड झाले ना. आता कटिंग कर. कशी दाखव? बारीक मीडियम? बारीक किंवा मीडियम? कशी करायची कटिंग? केलं कधी कर पटापट कर बाबू. मला नाही येत कटिंग करून. मग कशा धावतं कशा झाला आरुषने कट केलं काय? नाही ही मीडियम साईज ठेवायची ना, नाही तर बारीक ना. दोन्हीपैकी एकच. जास्त मोठे नाही छोटे. तू असंच खात? बंगलो खाज उठात शिरा पडली तुझ्या तोंडावरती. आड्यात पण या होतं म्हणजे असे एकदम नरम होता नाही होते बरेच झाले. चल कटिंग करू दे आता तोपर्यंत. कोथिंबीरचे पण भारी होते थोडी. आमका गोलमो नाही भेटलो पण हंका भेटता गोलमो. कर चालू. हळूहळू जीव दिल्या ना तेलामध्ये. पाण्यात उडी मारल्या. फुगाण तळता तळता अशी तळायची हळूहळू. फुगाडे उठतात ना. शाळेत नव्हते आरुष खाऊन दाखवणार हळूहळू तळल्यानंतर. किती मिनिटात तळता गे मामी? किती मिनिटं आता कधी घातलंय बघ. किती मिनिटं लागतली बघ. वेळ लागतो मग 1-1.5 मिनिटात होईल. बाबा लाईट मार सर नाही तर करपून देत हळूहळू. तुम्ही नाही द्यायचं हे तू बाजूक राहू. फ्राय करतात ना ते. माका नाही आवडत असं शिकतात बरे. बसली बघ गुटले करून बसला बघ बघा. ते सुटलं ते
मधलं चिकन लॉलीपॉप वाटतं फक्त घरात अरे तू तुला हात घालून घाल. मी तुम्हाला सांगू अळवंडी गावात चांगली तिथं पेपर आणि चार बाबडे तिथे अरे एका वारात 2 निशाणे कसे करायचे माहिती या गणित आणि मम्मी त्यातून पाणी घ्यायचं त्याला पोतायचं. आणलास पळून आणलास तिकडनं हा, इथे बस. आरुषला खायपर्यंत थारू नव्हतो. कसा आहे टेस्ट? बघूया काय रुबाबा चांगला आंबट बरोबर. एक नंबर. तर तुम्ही सुद्धा असं बनवून खाऊ शकता आहे की नाही आरुष? No. चला मग आता मी सुद्धा टेस्ट करू ना. कर तू चिकन लॉलीपॉप कर. चिकन लॉलीपॉप चिकन लॉलीपॉप गेलं या एवढंच बरोबर आहे. तेल जास्त आहे का? मस्त आलं एक नंबर. फक्त आहे ना तेल जरा हे होऊन दे आहे का ना थंड झाला पाहिजे. चला मग व्हिडिओ आम्ही खाऊन दे. चला मग आम्ही तोपर्यंत खातो आहे की नाही? तुम्ही पण खायला या. बोलव खायला. चिकन लॉलीपॉप. चल मित्रांनो थोडीशी व्हिडिओ वाढवतो आहे. कालचीच व्हिडिओ मी थोडंसं कंटिन्यू करतो आहे. आता आपल्याला जायची वेळ झाली आहे मुंबईला आणि बघूया नेक्स्ट टाईम कधी येईन व्हिडिओ वगैरे कधी काढेन. पण आरुष बोलतो आहे की जाऊ नको जावं लागेल. पण नक्कीच जेवढ्यात लवकरात लवकर येईन व्हिडिओ वगैरे काढायचा प्रयत्न करेन. जेवढं जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला आरुषला दाखवतो. आरुष बोल. आता मी निघतोय. मग काय बघितलं मग काय गम नाही काय नाही. मगाशी रडत होतो जाऊ नको म्हणून. कधी बघितलं कधी रडत नव्हतं. माका आठवण येतली. आता बूट पॉलिश अच्छा ह्यो धंदो खोलतल. हे धंदा कसं खोलू का आला त्यात काय धंदो असता. किती कोण येतं लागलं गावात कॉलेज करू माझ्याकडे. सर्व येतले. चल मग आरुष. चल अरे पप्पांका बोलो मामीक बोलो. सर्व सामान वगैरे भरलेलं आहे. पॅक वगैरे केलेलं आहे. आता संध्याकाळचे वाजले आहेत 5:45 आणि पाऊस लागतोय. नवीन व्हिडिओ वगैरे कधी येतील काय येतील इथे आल्यानंतरच. इथे आल्याशिवाय त्या गोष्टी होणार नाही. तरी पण प्रयत्न करेन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा. तोपर्यंत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला जय श्रीराम.